नमस्कार, श्रेया अखले किचन अँड आर्ट्समध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला कोकणचा मेनू खांडवी कशी करायची ते दाखवते. त्याच्याकरता आपल्याला लागतो तांदुळाचा रवा. तर हे तांदूळ आहेत, हे मी स्वच्छ धुवून निथळून चांगले निथळून असे कॉटनच्या कपड्यावर वाळत टाकलेले होते. रात्री धुवून वाळत टाकलं तर सकाळपर्यंत छान वाळतात. तर हे बघा किती छान वाळलेले आहेत ते. तसं ते हे धुवून वाळलेले तांदूळ आहेत. हे एक बॉल घेतलेले आहेत. मिक्सरमधून मी याचा रवा काढून घेते. आपल्याला ह्या तांदूळाचं पीठ करायचं नाही आहे, तर रवा काढायचा आहे. त्यामुळे एकदम फाईन पीठ करू नका. एवढा रवा झालेला आहे, हाताला असा सरभरीत लागतो आहे. इडली रवासुद्धा वापरतात, फक्त इडली रवापेक्षा तुम्ही असा जर रवा काढून खांडवी केली तर ती जास्त चांगली लागते. एक बॉल हा तांदूळाचा रवा झालेला आहे. आता हा रवा आपल्याला भाजायचा आहे, त्याच्याकरता मी तूप घालते. रवा भाजायला घेऊया, त्याच्याकरता मी 3 चमचे तूप घातलेलं आहे. ते आता पातळ झालेलं आहे चांगलं. त्याच्यात हा रवा घालूया आणि हा मंद गॅसवर भाजूया. हा आपल्याला खूप भाजायचा नाही आहे, ह्याचा कलर चांगला असा बदलेपर्यंत भाजायचा आहे. एक बोल तांदूळाचा रवा घेतला होता, तर 1/4 बोल आपल्याला गूळ घ्यायचा आहे. हा मी मोजून घेतलेला आहे. 2 बोल पाणी मिक्स करते, रव्याच्या दुप्पट घ्यायचं, चांगलं भरून घ्यायचं. आता हे गूळ पाणी चांगलं उकळू दे, तोपर्यंत आपण साईडला रवा भाजूया. गूळ सगळा विरघळला पाहिजे. रवा छान भाजत, रंग बघा त्याचा असं जरा गुलबट असा होत चाललेला आहे. आपल्या इकडे गुळाचा गुळ उकळेपर्यंत, गुळाचं पाणी उकळेपर्यंत आपण रवा भाजूया. आपल्याला गरम गरम रवाच पाकात घालायचा आहे. त्याच्यात अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे, त्याने चव चांगली येते. 1 चमचा सुंठ पावडर घालते. तुम्ही आल्याचा 30 घातला तरीसुद्धा चालेल, ऑप्शनल आहे, घालायलाच पाहिजे असं नाही. सुंठ आलं काही घातलं नाही तरीसुद्धा चालेल, पण सुंठेने चव छान येते. ओलं खोबरं आहे, 1/4 बोल म्हटलं ते हरकत नाही, तेवढं त्याच्यात घालते. रवा आपला छान भाजून झालेला आहे. तुम्हाला कलर दिसत असेल, छान असा गुलाबीसर कलर आलेला आहे. मी गॅस बंद करते. इकडे आपलं गुळाचं पाणी सुद्धा उकळायला लागलेलं आहे. पाणी छान उकळायला लागलेलं आहे, चांगलं उकळतंय. तर हा रवा घालूया त्याच्यात भाजलेला, जरा जपून घाला, थोडा थोडा करत घाला. आता ह्याला एक वाफ येऊ दे, झाकण ठेवतं त्याच्यावर. जरा गॅस बारीक केलेला आहे, आता त्याच्यावर झाकण ठेवूया. आपल्याला ह्या वड्या थाळीत करायच्या आहेत, त्यामुळे थाळीला आधी मी सगळीकडून ग्रीसिंग करून घेतलेलं आहे, तूप लावून घेतलेलं आहे. असं मधनं ढवळत राहायचं. तो रवा चांगला शिजला गेला पाहिजे आपला व्यवस्थित. चवळ येत चाललेलं आहे. 1/2 चमचा वेलचीची पूड, 1/2 चमचा जायफळ पूड असं घालते. याच्यात गुळाचा प्रकार असल्यामुळे जायफळ छान लागतं. बघा छान झालेलं आहे, जवळ आलंय बघा सगळं असं. बघा छान गोळा आलेला आहे, झालेला आहे. गॅस बंद करते, लगेच थाळीत तो पसरूया. मी आता छान हा थाळीत पसरून घेते. हे झालेलं आहे, त्याच्यावर आपलं खोबरं पसर घालूया. असं छान पसरवायचं सगळीकडे. आपण आजसुद्धा खोबरं घातलं होतं. हे छान प्रेस करून घ्यायचं. आता हे जरा गार झाले आहे की याच्या वड्या पाडूया. गार झालेले आहेत, आता वड्या पाडूया. जरा मोठ्याच वड्या असतात,
थोड्याशा जाड आणि मोठ्या अशा ह्याच्या वड्या करायच्या असतात. आता मी सगळ्या वड्या अशा काढून घेते. हे बघा छान निघाले. हे बघा फँकवी तयार झालेली आहे. एक कलर पण खूप चांगला आलेला आहे त्याला एकदम. तुम्हाला मी दाखवते एक मोडून. हे बघा आतनं अगदी छान मऊ आहे. अशी आपली कोकण स्पेशल फँकवी तयार झालेली आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडेलच तेव्हा माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.